नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीमध्ये आपलं स्वागत। अर्थशास्त्राच्या सिरियलमध्ये पंचवार्षिक योजना सर्वांना माहिती आहेत। आपण भारताच्या पंचवार्षिक योजनेचा ऐतिहासिक बॅकग्राऊंड बघू या व्हिडिओमध्ये। म्हणजेच भारताची पंचवार्षिक योजना स्थापन होण्याच्या पूर्वी काय काय घडलं, कसं घडलं, जेणेकरून भारतामध्ये पंचवार्षिक योजनांना काय झाली, सुरुवात झाली। ठीक आहे, आणि एक एक पंचवार्षिक योजना आपण डिस्कस करू। बघा, भारताचे आर्थिक नियोजन पंचवार्षिक योजना कशा आल्या। पहिल्यांदा मला एक सांगा, ह्या आर्थिक नियोजनाचे प्रकार किती असतात? एक असतं लक्ष्य नियोजन, एक काय असतं लक्ष्य नियोजन, एक असतं लक्ष्य नियोजन आणि एक असतं परिचयात्मक नियोजन। एक काय असतं परिचयात्मक नियोजन, एक असतं लक्ष्य नियोजन, एक काय असतं परिचयात्मक नियोजन। लक्ष्य नियोजन जनरली साम्यवादी देशांमध्ये असतं। लक्ष्य नियोजन सध्या सर्वसाधारण कोणत्या देशांमध्ये असतं? साम्यवादी। म्हणजे सरकार सर्व वस्तूंवर अधिकार कोणाचा असतो, सर्व व्यवसायांवर अधिकार कोणाचा असतो? त्या अर्थव्यवस्थेमध्ये, साम्यवादी अर्थव्यवस्थेमध्ये सरकारचा। तिथं लक्ष्य नियोजन असतं। आणि जिथं मिश्र अर्थव्यवस्था असते तिथं जनरली काय सापडतं? परिचयात्मक नियोजन। जसं की भारत, फ्रान्स या देशांमध्ये मिश्र अर्थव्यवस्था आहे, तर या देशांमध्ये परिचयात्मक नियोजन सापडतं। पहिली गोष्ट, जे भांडवलशाही अर्थव्यवस्था असणारी देश आहेत त्या देशांमध्ये काय राबवलं जात नाही? पंचवार्षिक योजना राबवली जात नाही। म्हणजेच तुम्ही जर म्हणाल तर अमेरिका, USA, ठीक आहे, UK, इंग्लंड या देशांमध्ये काय नाही चालत? पंचवार्षिक योजना चालत नाही। कोणकोणत्या देशांमध्ये? इंग्लंड, अमेरिका सारख्या देशांमध्ये काय लागू होत नाही? पंचवार्षिक योजना लागू होत नाही। तर लक्ष्य नियोजन कुठं? साम्यवादी। चायना, रशिया सारख्या देशांमध्ये साम्यवादी असते। भारत, फ्रान्स सारख्या देशांमध्ये काय असते? परिचयात्मक नियोजन असते। ॲक्च्युली पंचवार्षिक योजनेला सुरुवात कोणी केलेली आहे? रशियाने। पंचवार्षिक योजनेला सुरुवात कोणत्या देशाने केलेली आहे? रशियाने। ठीक आहे, पंचवार्षिक योजनेला सुरुवात रशियाने केलेली आहे 1928 साली। ठीक आहे, आणि भारतात पण पंचवार्षिक, खऱ्या अर्थाने रशियाचा जो पहिल्या महायुद्धानंतर विकास झाला तो त्यांच्या पंचवार्षिक योजनेमुळे झाला। 1928 साली त्यांची पहिली पंचवार्षिक योजना काय झाली? लागू झाली। ठीक आहे, आता बघा भारतामध्ये पंचवार्षिक योजना कशा लागू होतात। एवढ्या काही गोष्टी भारतामध्ये पंचवार्षिक योजना लागू आधी घडल्या, त्याच्यामुळे भारतामध्ये पंचवार्षिक योजनाचा हा बॅकग्राऊंड आहे। बघा, भारतामध्ये पहिल्यांदा असं कोणाला वाटलं होतं की भारतासाठी पण एक नियोजन असावं, पंचवार्षिक योजना असावी? कोणाला वाटलं होतं? सर विश्वेश्वरय्या, भारतरत्न सर विश्वेश्वरय्या यांना वाटलं होतं। त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, द प्लॅन ऑफ इकॉनॉमिक्स ऑफ इंडिया, द प्लॅन इकॉनॉमिक ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलं होतं। आणि ह्या पुस्तकात त्यांनी सांगितलं होतं काय, की भारतामध्ये पुढच्या 10 वर्षात भारतीय लोकांचं उत्पन्न कसं राहावं? पुढच्या 10 वर्षामध्ये भारतीय लोकांचं उत्पन्न कसं राहावं? दुप्पट राहावं, असं कोणी सांगितलं? सर विश्वेश्वरय्या यांनी आपल्या पुस्तकात सांगितलं। म्हणजे सर विश्वेश्वरय्या योजना 1934 साली पहिली व्यक्ती आहे ज्यांच्या डोक्यात असं आलं की भारतासाठी पण काय असावी? एक योजना असावी। त्याच्यानंतर दुसरं डोक्यात आलं FICCI प्रस्ताव, म्हणजेच काय? फेडरेशन ऑफ इंडियन चेंबर्स अँड कॉमर्स अँड इंडस्ट्री। FICCIचा हा लॉंग फॉर्म आहे, फेडरेशन ऑफ इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज। यांनी एक मागणी केली 1934 साली, यांनी एक मागणी केली 1934 साली राष्ट्रीय योजना आयोगाची मागणी केली की काय स्थापन केलं जावं? राष्ट्रीय योजना आयोग, म्हणजे आपण त्याला आज योजना आयोग म्हणतो, तो पण बंद झाला आहे, आता नीती आयोग आला आहे। मी तुम्हाला व्हिडिओमध्ये हे पण समजून सांगेन की योजना आयोग नीती आयोगामध्ये काय डिफरन्स आहे। आता पंचवार्षिक योजना बंद झालेल्या आहेत। 3 वर्षाच्या योजनेला काय प्लॅन आहे, 7 वर्षाच्या योजनेला काय नावाने ओळखतात आणि 15 वर्षाच्या योजनेला काय नावाने ओळखतात? जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करा की सध्या 3 वर्षाची योजना चालू आहे 17 ते 20, तिला काय म्हणतात? 7 वर्षाची योजना चालू आहे तिला काय म्हणतात? आणि 15 वर्षाची योजना चालू आहे तिला काय म्हणतात? मला कमेंट करून सांगा वाटल्यास। ठीक आहे, तर पहिल्यांदा राष्ट्रीय योजना आयोगाची मागणी केली होती कोणी? FICCI या एक संघटनेने। ठीक आहे, त्याच्यानंतर काँग्रेसचं 1938 साली हरिपुरा येथे अधिवेशन भरलं। काँग्रेसची 2 अधिवेशनं अतिशय इम्पॉर्टन्स आहेत, एक 38 आणि एक 39। एक 38 हरिपुरा आणि 39 त्रिपुरी। हे दोघंही गावं, हरिपुरा आणि त्रिपुरी, हे दोघंही गावं आज मध्य प्रदेशमध्ये आहेत। कुठं आहेत? मध्य प्रदेशमध्ये। या दोघं अधिवेशनाचे अध्यक्ष तुम्हाला माहीत असतील, सुभाषचंद्र बोस होती। या काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होती? सुभाषचंद्र बोस। अध्यक्ष कोण होती? बोस होती। आणि या अधिवेशनात कशाची मागणी कशाची स्थापना करण्यात आली? राष्ट्रीय नियोजन समितीची, नॅशनल प्लॅनिंग कमिटीची स्थापना करण्यात आली। राष्ट्रीय नियोजन समितीची काय करण्यात आली? स्थापना करण्यात आली। ठीक आहे, कोणत्या अधिवेशनामध्ये? 1938चं काँग्रेसचं हरिपुरा अधिवेशन जे मध्य प्रदेशमध्ये घडलं होतं, त्या अधिवेशनामध्ये राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना करण्यात आली। या राष्ट्रीय नियोजन समितीचे अध्यक्ष कोण असतील? पंडित नेहरू। या राष्ट्रीय नियोजन समितीचे अध्यक्ष कोण असतील? पंडित नेहरू। हा व्हिडिओ पॉज करा आणि एक एक पॉईंट लिहित राहा। ठीक आहे, या राष्ट्रीय नियोजन समितीचे अध्यक्ष होते पंडित नेहरू। गांधी सुद्धा मेंबर होते। राष्ट्रीय नियोजन समितीमध्ये कोण मेंबर होते? महात्मा गांधी सुद्धा काय होते? सदस्य होते।
महात्मा गांधी सुद्धा काय होते, सदस्य होते. ही राष्ट्रीय नियोजन समिती स्थापन झाली केव्हा, 1938 साली. हिने आपला रिपोर्ट सादर केला 1949 साली. म्हणजेच ॲव्हरेजली 11 वर्ष लागली. 11 वर्ष लागली का लागली असतील, महायुद्ध चालू होतं, आपण स्वातंत्र्य लढ्यात गुंतलेलो होतो, त्याच्यामुळे कदाचित पंडित नेहरूंना त्या गोष्टीकडे बघायला वेळ नसेल. ठीक आहे. राष्ट्रीय नियोजन समितीने आपला रिपोर्ट केव्हा सादर केला, 1925 मध्ये. त्याच्यानंतर एक योजना आली, एक योजना आली 1945 मध्ये. कोणती, मुंबई योजना. मुंबई योजनेलाच म्हणतात टाटा बिर्ला योजना. मुंबई योजनेला दुसरं नाव काय आहे, टाटा बिर्ला योजना. टाटा बिर्ला योजना. ठीक आहे. या योजनेला दुसरं नाव काय आहे, टाटा बिर्ला योजना, मुंबई योजना, किंवा तिसऱ्या नावाने ओळखलं जातं अ प्लॅन ऑफ इकॉनॉमिक्स डेव्हलपमेंट फॉर इंडिया. या तिघा नावाने ही योजना ओळखली जाते. म्हणजेच मुंबई योजना किती नावांनी ओळखली जाते, मुंबई योजना, टाटा बिर्ला योजना नावाने पण ओळखली जाते, अ प्लॅन ऑफ इकॉनॉमिक्स डेव्हलपमेंट फॉर इंडिया या नावाने पण ओळखली जाते. 8 उद्योगपती होते. मोस्टली किती उद्योगपती होते, 8 उद्योगपती होते. आणि 8 उद्योगपतींनी ही योजना मांडली होती. 8 उद्योगपतींची नावं लक्षात ठेवा. बघा, जसं परीक्षेत विचारतील की टाटा बिर्ला योजनेमध्ये खालीलपैकी कोणत्या उद्योगपतीचा समावेश होता किंवा नव्हता, तर आपला 8 उद्योगपतींची नावं असणं माहीत असणं आवश्यक आहे. जसं की पुरुषोत्तमदास ठाकूरदास हे एक उद्योगपती होते. JRD टाटा माहीत असतीलच, कोणाला माहीत नाही JRD टाटा. एक JRD टाटा, JD बिर्ला. ठीक आहे. हे एक टाटा बिर्ला योजनेमध्ये होते किंवा मुंबई योजनेमध्ये होते. लाला श्रीराम दुसरं नेक्स्ट व्यक्तिमत्व कोणतं होतं, लाला श्रीराम, कस्तुरबाई लालबाई, एडी श्रॉफ, अवधेशीर दलाल अँड जॉन मंथाई. जॉन मंथाई मला कमेंट करून सांगायचे नेहरू मंत्रिमंडळामध्ये कोणतं पद होतं जॉन मंथाईंकडे. ठीक आहे. ही 8 उद्योगपती होती कोणाच्या योजनेमध्ये, टाटा बिर्ला योजनेमध्ये. कोणकोणती, परत एकदा रिपीट करतो, लक्ष द्या. पुरुषोत्तमदास ठाकूरदास, JD टाटा, JD बिर्ला, लाला श्रीराम, कस्तुरबाई लालबाई, एडी श्रॉफ, अवधेशीर दलाल अँड जॉन मंथाई. ठीक आहे. आणि मला कमेंट करून सांगायचे की जॉन मंथाई ना नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये कोणतं मंत्रिपद होतं. ठीक आहे. तर या 8 उद्योगपतींनी ही योजना मांडली. बरं, कोणती योजना मांडली असेल, बरं कोणती अर्थव्यवस्था मांडली असेल, यांनी भांडवलची अर्थव्यवस्था मांडली होती. कोणती अर्थव्यवस्था मांडली होती, कारण की उद्योगपती होते, ऑफकोर्स ते आपलाच विचार करतील. कोणती योजना मांडली होती, इकडे लिहितो. कोणती योजना मांडली असेल त्यांनी, भांडवलशाही अर्थव्यवस्था. काय मांडली होती, भांडवलशाही अर्थव्यवस्था मांडली होती. ठीक आहे. आपण ते डिस्कस करू की भांडवलशाही अर्थव्यवस्था काय असते, अर्थव्यवस्था मांडली होती. मात्र नेहरूंनी याला काय केला होता, विरोध केला होता. कारण की नेहरू कट्टर समाजवादी होते. नेहरू आणि बोस समाजवादी विचारसरणीचे होते, आपल्याला माहीत असेल. म्हणून यांनी भांडवलशाही अर्थव्यवस्था मांडली. आता ह्या नावांकडे बघून तुम्हाला काय वाटतं, जनरली या नावांकडे बघून काय वाटतं, ही नावांपैकी भरपूर नावं तुम्हाला पारशी समाजाची दिसतील. कोणत्या नाव समाजाची दिसतील, पारशी समाजाची. म्हणजेच त्या काळामध्ये एक मोठा प्रगतशील समाज होता आणि उद्योगपतींमध्ये मोठा समाज होता, पारशी समाज. म्हणजे बघा, जसं की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये जेवढं हिंदूंचं योगदान आहे, मुस्लिम समुदायाचं योगदान आहे, तेवढंच योगदान कदाचित पारसी समुदायाचं पण आहे. मोठी मोठी नावं आहेत पारसी समुदायाची. कदाचित 2-3 वर्षापूर्वी MPSCने क्वेश्चन विचारला होता, मला चांगलं आठवतं की खालीलपैकी कोणी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे, आणि भरपूर नावं दिली होती, पंडित रमाबाई वगैरे वगैरे नावं दिली होती. यावर्षी असं पण विचारू शकतात की कदाचित विचारलं जाऊ शकतं की खालीलपैकी कोणतं व्यक्तिमत्व हे पारशी समुदायाशी संबंधित आहे किंवा व्यक्तिमत्व पारशी समुदायाशी संबंधित नाही. तर याच्यापैकी भरपूर व्यक्तिमत्व हे पारशी समुदायाशी संबंधित आहेत. पुढची योजना आली होती 1944 मध्ये, गांधीवादी योजना. कोणती आली होती, गांधीवादी योजना. कोणी मांडली होती, नारायण अग्रवाल. कोणी मांडली, नारायण अग्रवाल यांनी मांडली. या योजनेत मुख्य भर कशावर असेल बरं, गांधीवादी योजनेत मुख्य भर कशावर असेल बरं, कुटीर उद्योगावर. कशावर होता, कुटीर उद्योगावर. कुटीर उद्योगावर होता. नारायण अग्रवाल उद्योगावर होता. ठीक आहे. कोणी, नारायण अग्रवाल यांनी जी योजना मांडली गांधीवादी योजना तिचा. ठीक आहे. पुढची योजना मांडली सर्वात, म्हणजे या माणसाने चांगलं पण केलं भारतामध्ये, वाईट पण केलं. वाईट काय केलं, आज नक्षलवाद जो समस्या उद्भवलेली आहे ही इथूनच खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. तर MN रॉय, महेंद्रनाथ रॉय, तर यांनी जनता योजना मांडली 1945 मध्ये. कोणती योजना मांडली, जनता योजना मांडली 1945 मध्ये महेंद्रनाथ रॉय यांनी. आणि सरदय योजना 1950 मध्ये मांडली जयप्रकाश नारायण, JP नारायण. कोण नाही ओळखत JP नारायणना. ठीक आहे. तर 1950 मध्ये सर्वोदय योजना मांडली कोणी, जयप्रकाश नारायण यांनी. ठीक आहे. मात्र पुढे 1960 येईपर्यंत जयप्रकाश नारायण हेच पंचवार्षिक योजनेला काय करू लागले, विरोध करू लागले. त्याच्या मागचं कारण असं होतं, इंदिरा गांधींचं असेल, पंडित जवाहरलाल नेहरूंचं असेल, यांचं म्हणजे एक हाती सत्ता, एक सत्तेचं केंद्रीकरण स्वतःकडे घेण्याचा महत्त्वाचा विरोध होता. कोणाचा, जयप्रकाश नारायण यांचा.
ठीक आहे. अशा सर्व योजना भारतामध्ये आल्या आणि या सर्व योजना नंतर भारतामध्ये 1951 साली काय सुरू झाली, पंचवार्षिक योजना सुरू झाली. या पद्धतीने ह्या पंचवार्षिक योजनांचा ऐतिहासिक बॅकग्राऊंड आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, अकॅडमीला व्हिजिट द्या. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू फॉर प्रवीण अकॅडमी.